मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं बी ओ फिनर या यूट्यूब चॅनलवर एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. बोगस टीटी शिक्षकांचे पितळ आता उघडे पडणार आहे, त्यामुळे या शिक्षकांची धावाधाव सुरू झालेली आहे. आपली नोकरी वाचविण्यासाठी या शिक्षकांनी नवीन शक्कल शोधून काढलेली आहे आणि त्यासाठी एका सहीची किंमत लाखो रुपयेसुद्धा द्यायला तयार आहेत. काय सविस्तर प्रकरण घेऊया जाणून. तत्पूर्वी शिक्षक पात्रता परीक्षेपासून शिक्षक भरतीपर्यंतचं प्रत्येक महत्त्वाचं अपडेट वेळेवर प्राप्त करण्यासाठी चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गैरप्रकार करून 7,800 शिक्षकांना पात्र ठरविण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामधील ज्या शिक्षकांना नियुक्त्या मिळाल्या आहेत त्यांची आता पाचावर धारण बसली असून नियुक्तीच्या तारखा बदलण्यासाठी हे शिक्षक आता शिक्षणाधिकारी कार्यालयात हजेरी लावू लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात शिक्षक पात्रता परीक्षेची डेट 2012 पासून टाकण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच आपल्याला नियुक्ती ही 2012 पूर्वी मिळालेली आहे हे दाखविण्यासाठी शिक्षकांची आता शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये धावपळ सुरू आहे. राज्य परीक्षा परिषदेने 2019 ते 2020 घेतलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये अर्थातच TET 7,800 उमेदवारांना पैसे देऊन पात्र ठरल्याचे उघड झाले आहे. या उमेदवारांपैकी ज्या शिक्षकांच्या नियुक्त्या झाल्या आहेत त्यांचे गौट बंगाल पुढे आल्यामुळे आता नियुक्तीच्या तारखाच बदलून घेण्यासाठी या उमेदवारांची शिक्षणाधिकारी कार्यालयात लगबग सुरू झाली आहे. 2012 पूर्वीची नियुक्ती तारीख मिळावी अशी मागणी केली जात आहे. त्या काळात अधिकार पदावर असणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांशी संपर्क साधून तारीख बदलून मिळवण्यासाठी या उमेदवारांमार्फत सध्या अधिकार पदावर असलेल्यांना गळ घातली जात आहे. या शिक्षकांना तारखा बदलून मिळाल्यास त्यांची नोकरी वाजू शकते, अर्थातच या ठिकाणी सुद्धा आला भ्रष्टाचार. कारण असे करत असताना मोठा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नोकरी वाचविण्यासाठी नियुक्तीच्या तारखा बदलून घेण्याची बोगस उमेदवारांची धडपड सुरू आहे. एका सहीमुळे संबंधित बोगस उमेदवाराची नोकरी वाचणार असल्यामुळे संबंधित अधिकारी मागेल ती रक्कम देण्यास उमेदवार तयार होणार आहे, त्यामुळे या प्रकरणात गैरव्यवहार होण्याची शक्यता सुद्धा आहे. डीएड बीएड स्टुडंट्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष मकरसर यांचं मत या संदर्भात काय आहे. न्यायालयाने TET पास होण्यासाठी 30 मार्च 2019 ही अंतिम मुदत दिली होती. या मुदतीत पास न झाल्यास नोकरी जाईल या धास्तीमुळे या अपात्र शिक्षकांनी TET गैरप्रकार केला. या शिक्षकांच्या सेवा समाप्त कराव्यात. खरंच आहे, भ्रष्टाचार करून शिक्षक बनणाऱ्यांना शिक्षक या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, त्यामुळे या शिक्षकांच्या लवकरात लवकर सेवा समाप्त करण्यात याव्या आणि पात्रताधारकांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नियुक्त झालेल्या शिक्षकांचा यामध्ये समावेश नाही आहे. कारण घोटाळा उघडकीस झालेला आहे तो 2019 ते 2020 आणि यापूर्वीच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा झालेली होती आणि शिक्षक भरतीसुद्धा. त्यामुळे यामधील सर्व शिक्षक हे खाजगी संस्थांवरील आहेत. परंतु त्यापूर्वी झालेल्या परीक्षांमध्ये जर घोटाळा झालेला असेल तर ते उमेदवार पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनसुद्धा शिक्षक बनलेले असणार. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटते कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.